सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुँचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें। नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज तोष्णीबाल, रक्तविकार तज्ज्ञ, जीवनामृत हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर। आज आपण थॅलेसिमिया या आजाराच्या संदर्भात आरोग्य जागृती यांच्या माध्यमातून थोडं बोलणार आहोत। थॅलेसिमिया हा एक रक्ताचा जन्मता होणारा आजार आहे, ज्याच्यामध्ये पेशंटचं स्वतःचं रक्त बनत नसल्यामुळे त्यांना आयुष्यभर बाहेरून रक्त घेण्याची आवश्यकता पडते। या आजाराचं बाकी जगभर प्रमाण अत्यंत नगण्य असं झालंय, कारण की आता त्यात प्रिव्हेंटिव्ह मेजर्स बरेचसे आहेत, पण तरी अजूनही आपल्या देशात 10,000 वर नवीन बालकांचा जन्म या आजाराने होतो। त्यांना मग आयुष्यभर तीच काळजी घेणं, बाहेरून रक्त लावणं, काही गोळ्या औषध करणं, या सगळ्या गोष्टींची गरज पडते। आज त्या विषयावर जीवनामृत हॉस्पिटल आणि थॅलेसिमिया रुग्णांच्या पालकांनी बनवलेली एक सोसायटी आहे, थॅलेसिमिया सोसायटी ऑफ औरंगाबाद म्हणून, दोघे मिळून सोबत काम करतात, त्या संदर्भात मी आज तुम्हाला बोलणार आहे। दोघांनी मिळून एक डे केअर सेंटर सुरू केलं, ज्यामध्ये 100 जास्त बालकांना विनामूल्य सगळी सेवा दिली जाते। त्यांना रेग्युलर ब्लड ट्रान्सफ्युजन देणं, त्यांची वेळोवेळी तपासणी करणं, त्यांना गोळ्या औषधांची सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांना या सगळ्या विषयात गाईड करणं, या आजाराला पूर्णपणे बरं करायला बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही एकमेवच उपाय आहे। पण त्यात बऱ्याच जणांना त्या विषयाला जाता येत नाही, आर्थिक अडचणी, डोनरची उपलब्धता, आणि त्यांना आपल्याला मग योग्य त्या प्रकारचं चांगलं ब्लड देणं, त्यांची योग्य तशी काळजी घेणं हाच प्रमुख रस्ता असतो। पण यात येणाऱ्या आर्थिक अडचणीमुळे, सामाजिक अडचणीमुळे, मानसिक अडचणीमुळे हे सगळं काम बरंच अवघड जातं। पण सध्या आज बऱ्याचशा इतर संस्थाही याला मदत करतात, जसं की लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद आहे किंवा बाकी काही दुसऱ्या संस्था आहेत की ज्या आर्थिक मदत करतात, आणि त्या याच्यातून हे अशा प्रकारचं चांगलं काम आता उभं राहतं। या लेकरांना पुढेही बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी जायचं म्हटलं तरी अगोदर ब्लड चांगलं मिळणं, त्यांची वाढ व्यवस्थित होणं, त्यांना गोळ्या औषधी व्यवस्थित मिळणं, हे सगळं झालं तरच ते पुढे रक्ताच्या प्रत्यारोपणासाठी तयार असू शकतात। काही जणांना डोनर मिळतो, पण आधी व्यवस्थित काळजी न मिळाल्यामुळे पुढे ती गोष्ट होऊ शकत नाही, आणि जर त्यांना अगोदर काळजी बरोबर मिळाली तर ट्रान्सप्लांटचा सक्सेस रेट सुद्धा चांगला वाढतो, आणि म्हणून या संस्था सोबत आपल्या जोडल्या गेल्या। आज थॅलेसिमिया या आजाराच्या बाबतीत जनजागृतीची खूप जास्त गरज आहे दोन्ही बाबतीत, एक तर आजार होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी आपलं थॅलेसिमिया मायनर स्टेटस माहीत असावं। काही प्रमुख समाजांमध्येच या आजाराचं प्रमाण जाणवतं, त्या लोकांमध्ये त्याची जनजागृती असावी, लग्नाच्या आधी त्याची तपासणी व्हावी, जर पॉझिटिव्ह असेल तर गर्भजलाची तपासणी व्हावी, हे गरजेचं आहे। पण त्याच्यासोबत ज्या बालकांना ह्या आजाराचं ऑलरेडी निदान झालंय त्यांना सुद्धा आपल्याला मदत करावी लागेल, त्यांना सुद्धा काहीतरी चांगलं आयुष्य, चांगली ट्रीटमेंट मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागेल ना, आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची आज गरज आहे। आज लोक गायीला चारा देतात, इतर ठिकाणी काही मदत करतात, पण त्यापेक्षा या सजीवाला जो खरंच या आजाराने पीडित आहे त्याला खरंच आज चांगल्या ट्रीटमेंटची गरज आहे, त्याला जर आपण समोर आलो तर खरंच चांगलं आयुष्य देऊ शकतो, आणि त्यासाठीच मी आज तुमच्या सगळ्यांसमोर बोलायला बसलो। थॅलेसिमिया या आजाराने ग्रस्त अशी हजारो लेकरं आहेत, आम्ही 100 जास्त जणांची काळजी घेतो, अशा बऱ्याचशा इतरही संस्था आहेत। आज तुम्हाला जर या विषयात जोडल्या जायचं असेल तर कृपया तुम्ही सुद्धा आरोग्य जागृती किंवा थॅलेसिमिया सोसायटी ऑफ औरंगाबाद किंवा जीवनामृत हॉस्पिटल या संस्थांकडे स्वतःहून यावं, स्वतःहून तुमची जर विलिंगनेस असेल मदत करावी त्यासाठी जोडल्या जावं, आणि कुठल्याही प्रकारचा रोल तुम्ही घेऊन जर हे चांगलं काम उभं केलं तर खूप खूप चांगलं, आपल्या या सगळ्यांसाठी एक चांगला आपण आदर्श समोर ठेवू शकू समाजासाठी, की आपण एक चांगलं काम सोबत उभं करू शकतो, एवढंच मी बोलेन। धन्यवाद। सर, जीवन अमृत हे नेहमी चांगल्या कामासाठी सोशल काममध्ये अग्रेसर असतं, जसं औरंगाबाद थॅलेसिमिया सोसायटी सोबत आपण डे केअर सुरू केलं, याचा पुढचा उद्देश काय आहे आणि कोणत्या पद्धतीने आपण डेव्हलप करू शकतो? महत्वाचा प्रश्न आहे। बऱ्याचदा हा विषय अगोदर लोकांना माहितच नव्हतं, एक तर रक्ताचे आजार काम करणाऱ्या संस्थाच खूप कमी, त्यात त्या आजारावर काम करणारे डॉक्टर खूप कमी,
आज मराठवाड्यामध्ये मागच्या 5 पेक्षा जास्त वर्षापासून फक्त रक्ताच्या आजारांवरच काम करणारी एकमेव संस्था म्हणजे जीवन अमृत हॉस्पिटल. आणि महाराष्ट्रभरातून विविध ठिकाणाहून सगळे रुग्ण इथे येतात आणि त्याचाच एक सामाजिक भाग म्हणून आम्ही थॅलेसेमिया सोसायटी ऑफ औरंगाबाद सोबत संलग्न होऊन हे डे केअर सेंटर सुरू. आमचा रोल त्यात खूप कमी, ती पालकांनीच उभी केलेली खरं तर सोसायटी आहे. ती स्वतःच्या आपत्त्यासाठी त्या सगळ्या गोष्टी उभी करण्यासाठी खूप मेहनत घेतात. आम्ही फक्त आमचं एक्सपर्टाईज, जे काही मेडिकल नॉलेज आहे ते त्यांना निःशुल्कपणे देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो. सगळ्यांनी समाजात मिळून या कामाला जावं एवढीच फक्त एक माफक अपेक्षा या सगळ्या गोष्टींमध्ये आहे. पुढे चालून या सगळ्या गोष्टींचं रूपांतर एक चांगली मोठी सोसायटी, एक चांगलं डे केअर सेंटर, एक चांगलं थॅलेसिमिया सारख्या आजारांना ट्रीट करणारं हॉस्पिटल, जिथे बोन मॅरो ट्रान्सप्लांट सारखी गोष्ट सुद्धा निःशुल्कपणे उभी राहावी आणि अशा एखाद्या लेकराला ज्याला त्याचा स्वतःचा काहीच दोष नाही थॅलेसिमिया होण्यामागे, तो जन्मला त्या आजाराने, त्याला समाजाकडून पूर्णपणे मोफत आणि 100% चांगली अशी सुविधा तिथे मिळावी एवढी अपेक्षा आपली आहे. सर, आपण रक्तविकार तज्ञ आहात, पूर्ण महाराष्ट्रात आपलं नाव आहे आणि जीवन अमृत या नावाने आपलं रुग्णालय आहे. आज हे थॅलेसिमिया रुग्णासाठी काय आवश्यकता आहे तुम्ही खूप जवळून बघितलेलं आहे, तर दानशूर व्यक्तींना काय संदेश देऊ इच्छिता? मी म्हटलं ना, आज बऱ्याच जणांना पैसा आहे पण तो कशा प्रकारे वापरायचा चांगल्या कामात, त्यांची इच्छा पण आहे चांगल्या कामात वापरावा, पण मग चांगल्या कामात कसा वापरावा याची सुद्धा आयडिया येत नाही. पण याच संस्था आहेत की ज्या खूप चांगल्या प्रकारे काम करतात, आज शेकडो लेकरांना निःशुल्कपणे त्या सेवा देतात. मी जवळून पाहतो, खूप अडचणी येतात या सगळ्या गोष्टी उभं करत असताना, त्यांचे रोजचे प्रश्न बघून खरंच डोळ्यात पाणी येतं. आणि जर आपल्यासारख्याला जर हा विषय कळला तरी, तर आपल्याला जी जमेल ती सेवा आपण देण्याचा प्रयत्न करावा. फक्त आर्थिक मदतच नाही, काही त्यांना मानसिकही मदत लागते, काही व्यक्तींची गरज पडते, काही एकदा येऊन भेटलात तरी चालतं, कधी काही कॅम्प असतो त्यात आपण आपली काही सेवा दिली, कधी काही तपासणी असतात त्यासाठी आपण काही सुविधा दिली, आपला जन्मदिवस आहे त्या दिवशी आपल्याला काही समाजासाठी करायचं त्यावेळेस काही मदत असेल असं केलं, तसं जरी काही असेल तरी आपण आपल्याप्रमाणे जसं जमेल तसं या कामात जोडल्या जाण्याचा प्रयत्न करावा. या सगळ्या संस्था रजिस्टर्ड आहेत, ETG, 12A या प्रकारचे जे टॅक्स एक्झम्पशन आहेत त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यात आपलं नुकसान तर काहीच नाही, फायदाच मिळेल. टॅक्स बेनिफिट तर जाऊ द्या, खरंच खूप पुण्याचं आणि चांगलं असं हे काम आहे. त्या लेकरांना 2 वर्ष 5 वर्ष 7 वर्ष अशांना आयुष्यभर दर आठवड्याला 2 आठवड्याला ब्लड द्यावा लागतो. आपण त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीवर थाप देऊन उभं राहिलो तरी ती सुद्धा गोष्ट त्यांना खूप उभारीची आणि चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप त्यांना प्रेरणा देणारी असते. आरोग्य जागृती.